नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। आज मी तुम्हाला गणपती बाप्पासाठी रवा आणि नारळाचे मोदक दाखवणार आहे। फार सोपी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी पण लागतात। तर याच्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी हा 1 कप रवा घेतलाय। हा एकदम फाईन रवा आहे, एकदम बारीक 1 नंबरचा लाडूचा रवा असतो तो असतो। 1 कप आहे पिठी साखर आणि 1 कप आहे डेसिकेटेड कोकोनट आहे। हे अर्धा कप तूप घेतलंय आणि थोडी वेलची घेतली। इथं मी कढई गरम करत ठेवली आहे। कढई व्यवस्थित गरम झाली की मग आपण याच्यामध्ये हे जे तूप ठेवलंय ते घालूया। आणि तूप वितळून घ्यायचं पूर्ण। तूप वितळून झालं की आपण मग याच्यामध्ये हा जो रवा ठेवलाय तो घालूया। आणि हा तुपामध्ये मी रवा परतवून घेते। तर 1-2-3 मिनिटांसाठी मी हा तुपामध्ये रवा नीट भाजून घेते। चला, आता रवा व्यवस्थित परतवून झालाय। हे बघा, मस्तपैकी असा 2-3 मिनिटं मी मंद आचेवर रवा भाजून घेतलाय। हा रवा भाजून झाला की त्याच्यामध्ये हे जे आपण डेसिकेटेड कोकोनट ठेवलाय तर ते घालायचं आणि ही वेलची पूड आणि हे आता सगळं रव्यामध्ये आपण एकत्र करून घेऊया। गॅस मंदच ठेवायचा आणि हे 2-3 मिनिटांसाठी आता परत हे सगळं आता व्यवस्थित एकत्र करून घेते मी। चला, आता खोबरं रव्यामध्ये व्यवस्थित एकत्र झालंय। मी आता गॅस बंद करते आणि त्याच्यामध्ये ही पिठी साखर आहे ती घालून घेते। आणि हे नीट आता एकत्र करून घेते। हे बघा, मगाचं मिश्रण मी व्यवस्थित आता मिक्स करून घेतलंय। आता मी हे गार करून घेते आणि नंतर मग आपण याचे मोदक बनवूया। चला, मी हे मिश्रण आता गार करून घेतलंय। असा मोदकाचा छोटा साचा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण भरायचं। इथं मी मिश्रणामध्ये थोडंसं दूध घातलंय आणि हलक्या हाताने हा मोदक साचा आहे तो ओपन करायचा। हा बघा, आपला मोदक तयार झाला। खूप छान दिसतोय हा मोदक, झटपट होतात, चवीला पण खूप छान लागतात। तर असेच मी हे सगळे मोदक आता करून घेते। चला, हे अशा प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेतलेत। खूप छान दिसतायत बघा। गणपती बाप्पाला हा नैवेद्य नक्की आवडेल। तर तुम्ही पण हे मोदक बनवून बघा। फक्त मला इथे एक टीप द्यायची आहे की आपण जे सारण तयार करून घेतलं तर त्यात थोडंसं दूध घालायचं, म्हणजे साच्यामधून ते व्यवस्थित अगदी आरामात निघतात। थोडंसं दूध घालून ते सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि नंतर मग साच्यामधून काढायचं, मग असे छानपैकी मोदक निघतात। तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा या गणपतीला। आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।